Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. वंदे वंदे माझा देश आहे भारत माझा देश आहे भारत माता की भारत माता की वंदे वंदे। नमस्कार, माझं नाव संदीप परब, संस्थापक जीवनानंद संस्था। जीवनानंद संस्था गेली 10 वर्षाहून जास्त कालावधी मुंबई, ठाणे, पालघर, सिंधुदुर्गामध्ये रस्त्यांच्या निराधारण बांधवासाठी काम कार्यरत आहे। गोव्यामध्ये फोंड्यामध्ये एक आश्रम सुरू केला आहे। रस्त्यावर जे म्हापसा टॅक्सी स्टँड आणि कदंबा स्टँडच्या परिसरात जे पडलेले आहेत निराधार बांधव जे ड्रिंक करतात, त्या बांधवांचं पुनर्वसन करण्यासाठी आज आपल्या लोकांच्या समाजामध्ये जाणीव-जागृती निर्माण करण्यासाठी आज आम्ही इथे रॅली आयोजन केलेली आहे। आणि रॅलीसाठी जो भरघोस सपोर्ट केला आहे तो सारस्वत विद्यालय सोसायटी, म्हापसा मर्चंट असोसिएशन, रोटरी क्लब ऑफ गोमंतक आणि रोटरी क्लब ऑफ म्हापसा या आणि इतरही संस्था संघटनेने आम्हाला खूप सपोर्ट केला आहे। मी म्हापसावासियांना विनंती करतो, जे टॅक्सी स्टँड आणि कदंबा स्टँडमध्ये जे पडलेले निराधार बेघर आहेत त्यांचं पुनर्वसन करूया।